नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज आपण बघणार आहोत फिश करी। फिश करी ही राहू किंवा रोहू असं त्या माशाला म्हटलं जातं। त्या माशाची फिश करी मी करणार आहे। आता इथे आपल्याला माशांना थोडंसं मॅरिनेट करावं लागेल। हे जवळपास अर्धा किलो मासे आहेत। हळद अर्धा टीस्पून, आलं लसणाची पेस्ट 1 टेबलस्पून। आलं लसणाची पेस्ट झाली आहे। आता आपल्याला अगदी थोडं मीठ टाकायचं आहे। हे अगदी 1 ते 2 थेंब तेल टाकणार आहे। याला आपण आता एकदम छान मिक्स करून घेऊ। आता इथे आपण फिश करीला सुरुवात करणार आहोत। मी तेल टाकते। तर तेलामध्ये ना आधी आपल्याला थोडे मासे फ्राय करून घ्यायचे आहेत, नंतर त्याच तेलात आपण ग्रेव्ही करणार आहोत। तोपर्यंत मी दुसऱ्या बाजूला पाणी गरम करायला ठेवते। तेल गरम झालंय। मी आता फिश त्यामध्ये थोडे फ्राय करून घेणार आहे। आता आपल्याला जरा दुसऱ्या बाजूनी पलटवून घ्यावे लागतील। दुसऱ्या बाजूनेही मासे चांगले फ्राय झाले। मी आता ते डिशमध्ये काढून ठेवते। आपले छान सगळे मासे फ्राय झालेत। इथे कांद्याची पेस्ट करून घेतली आहे। हे चांगले मिक्सरला बारीक करून घेतलेत, भाजले नाही आहेत, कच्चेच कांदे आहेत ते। हा मसाला फ्राय करून घेणार आहोत ग्रेव्हीचा। एका बाजूला आपलं पाणी गरम करायला ठेवलं होतं, तेही गरम झालंय। मी बंद करते। कांदा आपल्याला छान लालसर होईल ना तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे चांगला। कांदा आपला छान लाल झालाय, एकदम मस्त ब्राऊन झालाय। आता मी यामध्ये ना कोथिंबीरच्या दांड्या असतात बघा, त्या दांड्या घेतल्या आहेत। लसूण आणि आलं, आल्याच्या दुप्पट लसूण आहेत। आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट एकदम छान फ्राय झाली आहे। आता मी 2 टोमॅटो मिक्सरला बारीक वाटलेत, त्याची पेस्ट ही ती टाकणार आहोत। आता मसाल्याला तेल सुटेपर्यंत वाट बघायची। छान तेल सुटलं ना की मग आपण थोडी हळद टाकणार आहोत। 2 टेबलस्पून लाल तिखट, 1 टेबलस्पून गरम मसाला, असं सगळं मी हा मसाला घेतलाय। हाही मसाला चांगला फ्राय झालाय। मी इकडे काश्मीरी मिरचीची पेस्ट करून घेतली आहे, फक्त रंग येण्यासाठी आहे। ही काही जास्त तिखट नसते, ती टाकणार आहोत। 1 टेबलस्पून पेस्ट केली आहे ती। आपला मसाला चांगला मिळून यायला हवा ना, म्हणून अगदी थोडं मी पाणी टाकणार आहे। मसाला चांगला फ्राय झालाय। आता आपल्याला थोडंसं मीठ, थोडी कोथिंबीर टाकायची आहे। आपण माशांना मीठ लावलेलं आहे, त्यानुसार तुम्ही करीमध्ये किती मीठ टाकायचं ते ठरवा आणि तसं टाका। आता आपण इथे थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत करी करता। पाणी तुमच्या अंदाजाने टाका। तुम्हाला जास्त पातळ करी हवी असेल तर तुम्ही अजून पातळ करू शकतात। आपल्या ग्रेव्हीला एकदम छान तेल सुटलंय। आता आपल्याला त्यामध्ये हे आमसूल कोकम हे टाकायचं आहे। हे ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं तर टाका, नाही टाकले तरी चालतील। आता आपण हे जे मासे तळून ठेवले होते ना ते ग्रेव्हीमध्ये टाकणार आहोत। फिश करीला थोडीशी 2 मिनिटं वाफ येऊ देऊ, म्हणून मी झाकण ठेवते। 2 मिनिटं झालेत, आपली फिश करी झाली असणार आहे। खूप मस्त झाली आहे, छान तेल आलंय, तवंग दिसतोय वरती। मी आता सर्व करून घेते।
आपली रोहू फिश करी तयार आहे. अशाच नवनवीन रेसिपी करण्यासाठी बघत राहा रुचकर मेजवानी.